राज्याच्या सत्तेची चावी कुणाच्या हाती पडणार याचं चित्र अवघ्या काही तासातच स्पष्ट होणार आहे। याच पार्श्वभूमीवर महायुती आणि महाविकास आघाडीच्या गोटात मात्र हालचालींना प्रचंड वेग आलाय। एक्झिट पोलचे निकाल समोर आल्यानंतर महायुतीनं प्लॅन बी आखल्याची माहिती समोर आली आहे। असं असताना भाजपच्या गोटातून एक महत्त्वपूर्ण बातमी समोर आली आहे। विधानसभेच्या निकालापूर्वी सागर बंगल्यावर घडामोडींना वेग आलाय। राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी भाजप नेत्यांची महत्त्वपूर्ण बैठक बोलावली आहे। यात महाराष्ट्र प्रभारी भूपेंद्र यादव, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, रावसाहेब दानवे, पराग शाह, मिहिर कोटेचा, कालिदास कोळंबकर, गिरीश महाजन, मंगलप्रभात लोढा या प्रमुख नेत्यांचा समावेश आहे। निकालाच्या पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीस यांच्या बंगल्यावर भाजपच्या नेत्यांची खलबतं होत असल्याची माहिती आहे। विशेष म्हणजे या बैठकीत मनसेचे नेते आणि उमेदवार बाळा नांदगावकरही सहभागी झाले। राज्यात भाजप आणि महायुतीला स्पष्ट बहुमत न मिळाल्यास पुढील रणनीती काय असू शकेल या संदर्भात सागर बंगल्यावर देवेंद्र फडणवीसांनी भाजप नेत्यांची बैठक बोलावली असल्याची शक्यता आहे। निकालानंतर सर्व आमदारांना एकत्र करण्यासाठी विशेष जबाबदारी काही नेत्यांवर या बैठकीत दिली जाण्याची शक्यता आहे। गिरीश महाजन, प्रसाद लाड, प्रवीण दरेकरांनी देखील यावेळी आपली उपस्थिती दर्शवली। महायुतीमध्ये तिन्ही पक्षांची सध्या सार्वजनिकरित्या कोणतीही बोलणी सुरू नाही। मात्र शुक्रवारी सकाळी भाजपचे प्रमुख नेते देवेंद्र फडणवीस यांच्या सागर निवासस्थानी दाखल झाले। अपक्षांशी आणि छोट्या पक्षांशी बोलणी करून सर्व गणित जमवायची आहेत। उद्याचा दिवस महत्त्वाचा आहे। दुपारी निकाल स्पष्ट झाल्यानंतर महायुती अपक्ष आणि बंडखोरांशी बोलणी सुरू करेल। त्या दृष्टीने सागर बंगल्यावरील आजची बैठक महत्त्वपूर्ण मानली जाते। विशेष म्हणजे या बैठकीत मनसे नेते आणि उमेदवार बाळा नांदगावकरही सहभागी झाले। मात्र यावर आता नांदगावकर यांनी स्वतः भाष्य करत कालिदास कोळंबकर यांच्या मुलाच्या लग्नपत्रिका देण्यासाठी फडणवीसांना भेटण्यासाठी आलो असल्याचं सांगितलं। दरम्यान शिवडीमध्ये भाजपनं पाठिंबा दिल्यामुळे देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानण्यासाठी भेट घेतली। राज्यात महायुतीचं सरकार येईल असा विश्वास देखील त्यांनी बोलून दाखवला। मात्र हे टायमिंग लक्षात घेता अनेक चर्चा देखील रंगू लागल्या। थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।